संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सिंधुदुर्गात यावर्षी फक्त 20% आंब्याचं पीक आलंय। देवगडसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा बागायतदार आणि शेतकरी फार मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय। त्यात फळमाशीचा प्रादुर्भाव असल्यानं आंबा बागायतदार दुहेरी संकटात अडकलाय। त्यातून सावरण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या अर्चना घारेपरब यांनी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाप्रमाणे कोकणातील शेतकऱ्यांना आणि आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे। कोकणात यावर्षी अचानक पडलेल्या गारपीट आणि थंडीनं आंबा पीक हे दरवर्षीपेक्षा फक्त 20% झालंय। यावर्षी अचानक थंडी पडली आणि अवकाळी पावसाचा परिणाम आंबा पिकावर झालाय। तर शेतकऱ्यांच्या मतानुसार फक्त 20% आंबा पीक यावर्षी आलंय। त्यात फळमाशीचा प्रादुर्भाव आंब्यावर झालेला पाहायला मिळतोय। आंब्याचे दरही चांगलेच वधारलेले पाहायला मिळत आहे। आंब्याची आवक देखील कमी झाली आहे। त्यामुळे 700, 800, 900, 1000 या दरानं डझन आंबे विक्री केली जाते। देवगडमध्ये तर फक्त 10 ते 15% आंबा पीक आल्याचा दावा येथील मोठे बागायतदार करत आहेत। कारण ते निसर्गामुळे अजिबात आंब्याचा व्यवहार झालेलो नाही। निसर्ग बदल झालेलो आहे। पूर्वीसारखं काय राहुलला ना, आता आज वीट वाढता, उद्या कमी होता। सगळं वातावरण निर्णय झालेला, त्या हवामानाच्या फरकाचा व्यवहार हा सर्व। आणि यंदा वातावरण खराब होता। 10% किंवा 20% आंबा होतो। तो आंबा अति वीट झाल्यामुळं फेब्रुवारीमध्ये सगळं मुंबई गेलो एकदम 15-20 दिवसात वीट हा तो फाटकन तयार झालो आणि गेलो। त्याच्यामुळे आता जो आंबा हा काहीतरी हा 1-2% हा, पण त्या आंब्याचा उपयोग काही एक नाही। तो आंबा खराब झालेला असतो माशीमुळं। आता माशीचा प्रादुर्भाव चालू झालो असे काय एवढा भाग झाला। माशी असतात माशी पिंजरे वगैरे लावतात ते का, ती माशाची डंक गेल्या की त्या रंडी घालतात आणि ती 7 दिवसांनी उभे येतात। तोपर्यंत आंबोट तयार होता। मग ते अंडी आत जिवंत होतात 7व्या दिवशी, मग त्याचा किडो तयार होता। आंबो पिकतात त्यावेळेस ती तयार होता। आता चालू झालो, आता होणार। हवामान बदलला, वेळ संपली। कोकणात कोणी मागणी करणार नाही, आमका पैसे द्या असं म्हणणार नाही। कोकणात हे मंत्री कोणाक 5 पैसे देणार सुद्धा नाही, काय सुद्धा त्यांचा उपयोग नाही। फक्त हवा मारणार आणि वाटेक लागणार, 1 पैसा देणार नाही कोणाक, काही दिलेला का बाहेर। कोकणातले लोक असे नाही, जीव पाटकन देणार, फास लावणार नाही। काठावरची मिळाली नाही तर फास लावणार। कोकणातले शांत बसणार, कधी आमका पैसे द्यावा असं म्हणणार नाही। आणि कोकणात नुकसान भरपाई काही कोण देता, किती मंत्री येतात जातात, नुकसान भरपाई काय नाही। पण दिला नाही कधी नुकसान भरपाई, ते किती साधारण देतात। हेक्टर 10,000 रुपये देतात। ते 25 एकर जमीन असले हेक्टर तर ते काय एका हेक्टरचेच पैसे मिळतात। सगळे कोकणात असा काही नुकसान असं भरपाई वगैरे कसा कायच मिळत नाही आणि देणारही नाही लोक। अपेक्षा करून काय फायदा कायच नाही, काय मिळवता नाही, कायच मिळणार नाही, अजिबात काय मिळवता नाही। मागणी काय सांगणार, देते तर लोकांना नुकसान भरपाई बरी होती, पण काय देणार नाही। कोकणामध्ये होणारी पिके अवकाळी पावसाअभावी नष्ट होतात, मात्र कोकणातील शेतकऱ्यांना हवी तशी मदत मिळत नाही। पश्चिम महाराष्ट्र, विदर्भामधील शेतकऱ्यांना तेथील पिकांना सरकार ज्या पद्धतीनं मदत करते, त्याच धर्तीवर कोकणातील आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई तात्काळ द्यावी, अशी मागणी विरोधी पक्षनेते अजित पवार यांच्याकडे केल्याची माहिती कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांनी केली आहे। बऱ्याच नैसर्गिक अवकृपा झाल्यामुळे बऱ्याच गोष्टी म्हणजे आंब्याचं उत्पन्न घटलेलं आहे आणि आंब्याला पण मला वाटतं की हमी भाव मिळायला पाहिजे। कारण 20% उत्पन्न जर घटलेलं असेल, कारण आता आपल्याला आंबा पण तसा मिळत नाही आहे खायला, कारण महाग तर आहेच। शेतकऱ्यांना पैसे मिळालेच पाहिजे, पण क्वांटिटी कमी झालेली आहे, तर त्यांना हमी भाव मिळायला पाहिजे आंब्याला पण, असं आमची मागणी आहे। आणि ही आम्ही मागणी शेतकऱ्यांच्या वतीने लावून धरू, नक्की करणार।
आता दादा पुढच्या मे महिन्यात येत आहेत सावंतवाडीमध्ये. एका कार्यक्रमानिमित्त आम्ही त्यांना बोलवलेलं आहे. अजून ते तारीख वगैरे फिक्स नाही आहे, पण ते येणार आहेत. त्यावेळेला आम्ही या शेतकऱ्यांच्या बैठका पण त्यांच्याबरोबर लावणार आहोत. मग त्याच्यात आंबा उत्पादक असतील, काजू उत्पादक असतील, सुपारी पण एक विषय आहे. त्याच्यामध्ये सुपारीचा विषय महत्त्वाचा काय आहे की सुपारी नाही आहे पीक विम्यामध्ये, तर तो त्याच्यात सामावून घेतला पाहिजे असं आमची एक मागणी असणार आहे. अशा अनेक गोष्टी आम्ही दादांसमोर मांडणार आहोत आणि निश्चित आदरणीय दादा हे आग्रही मागणी प्रत्येक गोष्टीत आणि शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहतील. कारण आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, महाविकास आघाडी असेल, सर्वांनी घेतलेले आहेत आणि निश्चित या कोकणाच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नातही ते आग्रही राहतील असा मला विश्वास वाटतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.